आणि ह्या काय मी म्हणते थाळीच ठेवलेली आहे की काय मेनू कार्ड आता मेनू काढा. दीपाली काय काय हिला सांग बघू. स्टफ पापलेट स्टफ पापलेट हा आणि आपण ते चिंगळा भरलेली आहेत आतमध्ये आणि बिग साईज सुरमय बापरे. आणि हय बटर गार्लिक प्रॉन्स आणि चिकन बटरफ्लाय आणि चिकन बटरफ्लाय. जिया आमचा ह्या बघा पापलेट मधले प्रॉन्स काढून खाता. स्टफिंग केलेले प्रॉन्स होते ते लय टेस्टी लागतात आणि स्टफिंगची ती चटणी पण लय भारी आहे. आता सर्व मागवलं आणि आता त्याच्यावर आम्ही जोरदार हमलो चढवणार आहोत. तयार ना सैनिक. हो छोटे सैनिक तयार आहे ना हमलो करायला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी गावासून इलो खरंच मजा येईल गणपतीत. आणि गावासून इल्यानंतर काल आम्ही सरंगोपन खालो तरी पण हेंका आता चमचमीत खावसा. त्याच्यासाठी मराठी मेजवानी आहे डोंबिवलीच आमच्या जवळचा. तर गोडधोड खाऊन आम्ही दमलो तर त्यामुळे जरा चमचमीत खाऊसाठी मराठी मेजवानी रेस्टॉरंट आम्ही जातो. डोंबिवलीच आहे जवळचा. त्याचा ऍड्रेस पण आम्ही देऊ आणि ते काय काय खातो आणि त्याची प्राइस काय आहे तर सर्व तुमका आम्ही डिटेल्समध्ये देणार आहोत. तर लास्ट पर्यंत व्हिडिओ आमचं बघत राहा. आम्ही जातो मराठी मेजवानी. लेट्स गो लेट्स गो. व्हाईट कलर एंडो पडकोक जातो आम्ही. फायनली आता आम्ही येऊन पोचलो मराठी मेजवानी जवळ. आणि जम्बो किंगच्या वरती जा मराठी मेजवानी फॅमिली रेस्टॉरंट. आणि ह्या पेंढारकर कॉलेजच्या समोरच अपोजिट साईडला बरोबर. तर हा पेंढारकर कॉलेज हा. ह्या आहे पेंढारकर कॉलेज हा आणि त्याच्या अपोजिट साईड का बरोबर JK जम्बो किंगच्या वरतीच मराठी मेजवानी आहे रेस्टॉरंट. तर ते आता आम्ही आतमध्ये जातो. चला लेट्स गो. तर फायनली आम्ही येऊन पोहोचलो मराठी मेजवानी. तर चला आतमध्ये जाऊया. आता आमचा हवत नाही काय बसल्या काय बसल्या तुम्हाला काय बसल्या हय बसूया. वेली बिले लावले आहेत ते बसूया. अँबियन्स पण लय भारी आहे. म्हणजे एकदम हायफाय वाटतं मस्त एकदम. आणि मासे पण लटकवलेले आहेत. हे बघा ह्यांच्या डोक्यावर पण मासो. हे झाला का तुमचा डिसाईड झाला की का. आणि ह्या काय मी म्हणते थाळीच ठेवलेली आहे की काय मेनू कार्ड आता मेनू काढा. हे मागूया क्रॅप थाळी एक मागवून टाकू. हा स्टार्टर मध्ये काय मागवलास पहिल्यापासून सांग बघू. किड्स मेनू यांच्यासाठी काय आहे थांबा बघूया काय आहे. किड्स मेनू. हा त्याच्यात काय हवं भावी तुका. हवी काय चिकन बटरफ्लाय. हा बटरफ्लाय हवा यांका. आणि काय प्रॉन्स बटर गार्लिक जिया. चालेल चालेल. 300 रोज ते 300 रुपये आहेत ना. 200 रुपये प्राइस 300 रुपये. हा 300 रुपये चालेल. हे दोन घेतलं किड्स. या आमच्या किड्स साठी हे दोन किड्स मेनू आम्ही मागवलं. आणि माझ्यासाठी सुरमई हवी मोठी बिग साईज. हा बिग साईज सुरमई. स्मॉल पण आहे बिग पण आहे. बिग हवी माका. आणि माका पापलेट हवा भरलेला. भरलेला पापलेट स्टफ पापलेट ना. हो प्रॉन स्टफिंग त्याच्या चिंगळा टाकलेले आहेत आतमध्ये. तर ठीक आहे. तर आता आम्ही 4 स्टार्टर मागवलं. आणि हय वालाचा भिरडा एक लय भारी मिळता. तर ता एक मागवणार आहे. चिकन कलेजी सुक्का आणि त्याच्याबरोबर मी आंबोळे मागवणार आहे. आंबोळी पण गावतं. हो आंबोळे पण आहे भेटत. आंबोळी आणि हा दुसरा आणखीन काय आता वालाचा भिरडा आहे. आणि त्याच्याबरोबर मी भाकरे मागवतो. व्हेज पण आहे यांच्याकडे. हा व्हेज पण आहे सर्व. आणि हय थाळीचा मेनू ह्या तर माका लय आवडला. हा बघा भावी तर घेऊन बसलेलाच आहे. हा बघ हे व्हेज झाले. हे मागे जा पहिल्यापासून दाखव थांबा जरा. हा खायची थाळी आहे ती बघूया. पहिल्या आधी व्हेज थाळी 250 साधी आहे. त्याच्यानं स्पेशल व्हेज थाळी. त्याच्यानंतर एक थाळी प्राइस पण लिहिलेली आहे. हा 300 रुपये. सुरमई थाळी 500 रुपये. हा ते क्रॅप थाळी आहे पण येत आता. पापलेट थाळी 575. एवढा असा भरलेला भेटणार ना तुमका. ह्या काय प्रॉन्स थाळी 475. ही काय बांगडा थाळी. हे स्वस्त बांगडा थाळी. त्याच्यानंतर काय रावस थाळी. त्याच्यानंतर काय बघू हे काय शिंपली थाळी. हा तसरे थाळी.
त्याच्यानंतर क्रॅब थाळी मागवची आता माका. म्हणजे क्रॅब मध्ये एवढं हा, आहे ना, आणि बघू. प्रॉन्स थाळी मागवलो ना, हो. ते ऑर्डर देऊया. 2च थाळी बस झाले कारण बोंबील लय थाली मागवलं. पण हा. बोंबील नको, हे बोंबत ही खाणच नाही थालीला टाक. चिकन पण नको. चिकन वडे, चिकन लय खात. मटन थाळी झाला, संपला. मटन वडे थाळी. मटन वडे. हा, मटन हा. थाळीमध्ये भाकरी आहे. त्याच्यात भाकरी आहे, याच्यात वडे आहेत ना. हा, याच्यात भाकरी आहे, भाकरी आहे. याच्यात वडे आहे. संपला. ओके. तर आता आम्ही एवढा सर्व मागवतो. म्हणजे यांचे मेनू कार्ड पण लय भारी आहे, मस्त वाटला. आणि अरे हई पण दाखवतो टीव्हीवर सुरमई थाळी, खरंच मस्त. आणि आम्ही आता 12 वाजता येलो, त्यामुळे गर्दी पण नाही, कारण आमच्या जवळ असल्यामुळे आम्ही लवकर येलो. चार आम्ही आधी पहिले स्टार्टर मागवतो आणि नंतर बाकीचा मागवतो. चला, तर फायनली आमचे स्टार्टर इलेले असत आणि सर्वांची खुशी अगदी गगनात मावत नाही. आणि दीपाली काय काय इला सांग बघू. स्टफ पापलेट आणि आपण ते चिंगळं भरलेली आहेत आतमध्ये आणि बिग साईज सुरमय. बाप रे, हो बघ आताच्या 20 पेक्षा बाहेर. आणि हय बटर गार्लिक प्रॉन्स आणि चिकन बटरफ्लाय. तर हे चौघांका 4 स्टार्टर आमचे इलेले असत. तुम्ही बघू शकतास, हे बघा चौघांका 4 स्टार्टर इलेले असत. आणि चमचो घेऊन वाट बघताय जिया. तर जिया आमचा घेणारा बटर गार्लिक प्रॉन्स, भावी घेणारा आमचा चिकन बटरफ्लाय, कारण त्याला बटरफ्लाय लय आवडतं त्यामुळे. आणि ही बिग साईज आहे, माझी पण बिग साईज आहे, त्यामुळे ही मी घेणार आहे. आणि स्टफ ह्या आमचा दीपाली घेणारा. तर आता आम्ही हे स्टार्ट करतो. हे घेवा आपापले, उरलेलं माझं ठेवा. तर आता हे सुरुवात केल्या ना, दीपाली स्टफ पापलेट का फोडल्या ना मस्तपैकी. कसा दीपाली, मस्त आहे ना, फ्रेश आहे एकदम. आणि हय जिया आमचा बटर गार्लिक प्रॉन्स खाता मस्तपैकी अगदी. आणि भावी आहे आमचा बटरफ्लाय खाता, चिकन बटरफ्लाय. झाले 2 खाल्ले, 5 होते ना भावी, कसे लागतात. आणि आता हे वेटिंग का लोक राहुल्यात. हे बघा बाहेर आहे वेटिंग का राहुल्यात, कारण आम्ही 12 वाजता इलो होतो तेव्हा कोण नव्हता. आणि आता पूर्ण रेस्टॉरंट भरलेला, म्हणजे खाली नाही. इथं पूर्ण फॅमिली आहे पार्टीसाठी इलेली. आणि हे सर्व आता भरलेलंच आहे. आणि हे आता माका पण रवत नाही. आता मी हे आता सुरमईचे तुकडे पाडतोय. मग एकदम फ्रेश आहे आणि मस्त आहे बघ, फ्रेश आहे एकदम. आणि ते का ह्या केलेला ना वर कोटिंग, तर आपण एकदम टेस्टी लागतो. एकदम आला लसूणची पेस्ट वगैरे आहे. भावी काय खाता, चिकन सरेल आणि चिकन भावी. जिया काय खाता, जिया आमचा हा बघा पापलेट मधले प्रॉन्स काढून खाता. स्टफिंग केलेले प्रॉन्स होते ते लय टेस्टी लागतात. आणि स्टफिंगची ती चटणी पण लय भारी आहे. तर जियाक लय आवडली आमच्या. खायत बटरफ्लाय खायत भावी, पोटात अक्षरशः उडवल्या, एक पण ठेवल्या नाही. आणि जियानंतर हय बटर गार्लिक प्रॉन्स खाल्यानात. आणि त्याच्यातले स्टफ, त्याच्यातले पण प्रॉन्स खाल्यानात. आणि मी आहे बिग साईज सुरमय फडशा पाडवलंय. तर आता आमचा स्टार्टर खाऊन तर झालेले आहे. आता आम्ही मेन कोर्सकडे वळतो. चला, हे नेऊक सांगते का. तर आता आमचे मेन कोर्स इलेलो आणि काय काय आता दीपाली मॅडम आमका सांगणारच. दीपाली आता हय खेकडं क्रॅब थाळी घेतल्या ना, तर ह्याच्यात पापडी तांदळाची, जवळ चटणी, सोलकढी, कांदा, लिंबू आणि ह्या काय सुकाट दिलेला. तर हे बर्गरचा थाळी आहे. आणि भावीची नाही, सॉरी जियाची आमच्या प्रॉन्स थाळी आहे. तर काय काय प्रॉन्स थाळीमध्ये हा प्रॉन्स फ्राय, वडे, ह्याच्यात काय हा कोलंबीचा, कोलंबी हा, त्याच्यानंतर कांदा, लिंबू आणि सुकाट. वालाचा भिरडा, तर हा स्पेशल मिळता वालाचा भिरडा आहे. हा बघा खरंच भारी आहे. तर हे माझ्यासाठी मागवलंय वालाचा भिरडा. आणि हय चिकन कलेजी सुक्का,
हे बघा, ही कलेजी हत, हे बघा. तर आता हे सर्व खावचा आणि विशेष म्हणजे आंबोळ्या मागवल्या. हरकतचं आता सर्व मागवलं आणि आता त्याच्यावर आम्ही जोरदार हमलो चढवणार आहोत. तयार ना सैनिक? हो छोटे सैनिक तयार आहे ना हमलो करायला? हा चला, हमला बोलल्यानंतर हमला करायचा. मोड काढलेले आहेत ना, आणि ते पण मोठे मोड काढलेले आहेत. हा, आणि हय जिया आमचा प्रॉन्स थाळीवरती आक्रमण केलं ना, आणि हय भावी आमचा खेकडो तोडून देऊ वाट बघता. भाकरी संपत दिल्या पण ते का खेकडो फोडून देणार कोण नाही. त्या क्रॅप कटर आता आणून देऊ भाऊ, मग ताक फोडून खाय. आणि मी आहे कलेजी आता स्टार्ट करतोय, थोडं केलंय आणि कलेजी मस्तपैकी आता खात आहे. या कोलंबी खाल्लं काय? किती 2 रावले? किती 7 होती? बापरे. होय काय, चोर भेटले. भाविका क्रॅप फोडून देऊ हो, दोघांना एक एक डेंगो देऊचो हा. तो आता माका काम हा. एका देऊ ना, जियाक देऊ ना. या वा भाजलेला आहे बघ, ही पण टेस्ट बघ. हो उडाला का? मी पण आता ट्राय करते. बेस्ट म्हणजे आंबोळे, आंबोळे आणि ह्याची ग्रेव्ही आहे ना, ऑसम. प्रश्नच नाही. खाल्लं ना प्रॉन्स? आणि काय खाल्लं? सोलकडी आणि भात खाल्लंस तू? सोलकडी, भात आणि प्रॉन्स. आणि दीपालीन आहे वालाचा बिरडा खाल्ल्या ना, आणि भावीन आहे खेकडो तोडल्या ना, मस्तपैकी खेकडा थाळी. आणि मी आहे कलेजी, चिकन कलेजी सुक्का खाल्लाय तर मस्तपैकी. आणि त्याच्यावर मस्तपैकी सोलकडी पण खाल्लं, मस्त वाटलं, एक नंबर अगदी. आणि आता गर्दी वाढली आहे, चला तुम्ही लवकर खाली करा, ते लोक वेटिंग का पण आहात ती बघा. आणि बहुतेक सर्व आमचे सबस्क्रायबर पण आहेत. तर हे सर्व फॅमिली आमचे सबस्क्रायबर आहेत. हाय, यूट्यूबला बघता ना व्हिडिओ? काय इंस्टावरती? ओके ओके, थँक्यू. तुमचं गाव कुठलं? ते कुडाळचे. हे आमचे गाववाले सर, संगमेश्वरचे. हे संगमेश्वर, रत्नागिरी. अरे रत्नागिरीची सर्व फॅमिली आहे. हे पूर्ण फॅमिली आहे ना तुमची? पहिल्यांदा आला का इकडे? हो पहिल्यांदा आला. ओके ओके, आम्ही पण पहिल्यांदा आलो. मस्त आहे जेवण, एन्जॉय करा. चला थँक्यू. आणि व्हिडिओ बघा. हां, तर आता आमचा जेवण झाला. आता आम्ही तुझं श्लोक म्हणतो, आम्ही घरात जाऊन निघतो. अरे हां, हे एक भारीचा, ह्या बघितलेच नव्हतं. ॲम्बियन्स तर लय भारीच आहे हे बघा. आणि व्ह्यू पण भारी आहे, इकडनं व्ह्यू मस्त दिसत आहे. हे काय हसून बसल्यावर व्ह्यू तर भारीच दिसत आहे. ॲम्बियन्स आणि व्ह्यू एक नंबर आहे. हो. आणि हयसून पेंढारकर कॉलेज पण दिसता. अरे बरोबर पेंढारकर कॉलेजच्या समोरच आहे. हा बघा, हे पेंढारकर कॉलेजचा गेट आहे. हा बघा, हा ह्याचं व्ह्यूच भारी आहे. आम्ही हय बसलो होतो, हे बघा, हय आम्ही बसलो होतो. आणि हय पूर्णपणे आहे बाल्कनी आहे आणि मस्तच वाटतं. तर आता वाजले आहात आमका 3 वाजले आहात. 12 वाजता इलं होतं, 3 वाजले. खाना कमी आणि आमचं शूटिंग जास्त असता. चला, तर आता रिक्षा पकडून आम्ही PNT साठी म्हणजे आमच्या घराकडे जाऊ. आम्ही रवाना झालेलो आहोत. तर म्हणजे मराठी मेजवानीमध्ये आम्ही मेजवानी करून इलो, मस्तपैकी जेवून इलो आम्ही.
जेवण मध्ये आम्ही स्टार्टर घेतलं होतं 4, त्याची प्राइस तुम्हाला दाखवलं होतं. त्याच्यानंतर आम्ही 2 थाळी घेतलं होतं आणि एक वालाचा भिरडा घेतला होतो आणि त्याच्यासोबत भाकरी घेतलं होतं आणि मी कलेचे सुका घेतलं होतं आणि त्याच्याबरोबर आंबोळं घेतलं होतं. ते एकदम 1 नंबर होती. ते का 10 पैकी 9 मार्क देत आणि बाकी थाळी का मी 10 पैकी 7 मार्क देत. ओव्हरऑल सर्व ठीक होता आणि अँबियन्स साठी आणि स्वच्छतेसाठी 10 पैकी 10 मार्क. एवढा नीटनेटका स्वच्छ आणि जबरदस्त हा. आणि हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जावा मराठी मेजू आणि आपला कसा जावा डोंबिवली का आणि त्याचा ऍड्रेस आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये देऊ आणि स्क्रीनवरती पण देऊ. बाय.